अधिक मासामध्ये काय खावे आणि काय खाऊ नये, आणि जे खायचे पदार्थ आहेत ते खाल्ल्यामुळे त्याचं आपल्याला कोणतं फळ मिळेल, आणि जे खायचे पदार्थ नाहीत, जे म्हणजे खाऊ नये असं सांगितलेलं आहे, ते खाल्ल्यानंतर काय फळ मिळेल याविषयीचा माझा व्हिडिओ आहे. अधिक मासामध्ये आपण व्रत, पूजा, उपवास कसा करावा हे आपण पाहिले. त्याचबरोबर दान काय करावे, कोणत्या तिथीला कोणते दान करावे, त्याचबरोबर त्याचे काय फळ मिळेल, वाण कोणाला द्यावा, वाणामध्ये काय द्यायचं आहे, 33 अनारसे का द्यावे, त्याविषयीचे माझे व्हिडिओ तुम्ही ह्या अधिक मासातले सगळे बघितले असेल. त्याचबरोबर मी अधिक मासाचे महात्म्य जे सांगण्याचं कथा हे मी चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये अधिक मास महात्म्य कथासार अर्थात श्री पुरुषोत्तम मास ही संपूर्ण मराठी 31 अध्यायांचा जे रोज मी सांगणं सुरू केलेलं आहे. त्यातला काल पहिल्यांदा 7वा अध्याय मी टाकलेला आहे, यूट्यूबला टाकलेला आहे, तर तो अवश्य पहा. रोज वेगवेगळे हे अध्याय 8वा 9वा अशा ओळीने जे अध्याय आहेत त्याचं मी कथासार हे मी तुम्हाला सांगणार आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आता कोणताही व्रत उपवास करताना, कोणताही उपवासामध्ये किंवा कोणत्याही आपल्या राहण्याच्या पद्धतीमध्ये आपण जो आहार घेतो, त्या आहार घेतल्याने आपल्या शरीरात कोणती ऊर्जा निर्माण होते, त्याचे परिणाम काय होतात. शास्त्रामध्ये सात्विक भोजन करावे असे सांगितले आहे व त्याचे परिणाम चांगले होतात. सात्विक भोजन म्हणजे तुम्ही जे आपल्याला तामसी आणि सात्विक असे 2 भोजनाचे प्रकार आहेत, तर ते वृत्ती सुद्धा आपले सात्विक वृत्ती आणि तामसी वृत्ती, तर त्याच्यामध्ये आपण हे सात्विक जे भोजन करायचं आहे त्याचा आपल्याला त्याचे काय परिणाम होतात हे महत्वाचे आहे. आणि सात्विक आहार आपण केल्याने त्याचं काय फळ मिळतं ह्याविषयीची मी माहिती सांगणार आहे. म्हणून अधिक मासामध्ये व्रत, पूजा, उपवास, दान हे पवित्र ह्या महिन्यामध्ये केलं ते महिन्याला फार पवित्र म्हणतात. म्हणूनच ह्या अधिक मासामध्ये तुम्ही व्रत उपवासाच्या बरोबरच किंवा आध्यात्मिक तुम्ही वाचन वगैरे करणार त्याच्याबरोबरच तुमचा आहार सुद्धा हा शुद्ध आणि सात्विक असला पाहिजे. ह्या मासामध्ये आपण काय खावे आणि काय खाऊ नये याविषयी मी आपणास माहिती सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण काय खावे हे बघूया. तर ह्या मासामध्ये आपण गहू किंवा गव्हाचे पदार्थ हे खावे. त्याचबरोबर तुम्ही तांदूळ किंवा तांदळाचे पदार्थ हे तुम्ही खावेत. त्याचबरोबर मूग पूर्ण मूग असतील तर किंवा मुगाची डाळ वगैरे सुद्धा हे तुम्ही खाल्ल्यानंतर हे चांगलं आहे. त्याचबरोबर जवस सुद्धा तुम्ही खायचं आहे, त्याला जव सुद्धा म्हणतात, तर जवस खायचं आहे. जवसाबरोबर तुम्ही वटाणाबरोबर तुम्ही वटाणा खायचा आहे. वटाणा त्याच्याबरोबर तुम्ही तीळ ही खायचे आहेत. तीळ त्याबरोबरच तुम्ही काकडी ही खायची. काकडी तुम्ही सॅलड करून खाऊ शकता किंवा कोशिंबीर करून खाऊ शकता. त्याचबरोबर केळी खायचे आहेत. केळी तुम्ही हे सकाळ आमोशापोटी सुद्धा खाऊ शकता, शरीराला ते चांगले आहेत, तर ती केळी सुद्धा खायचे. केळ्याबरोबर तुम्ही आंबा खायचा आहे. आंबा ह्या सीझनमध्ये नसतो, पण आंबा, कैरी वगैरे सुद्धा तुम्ही खाल्ली तरी चालेल. आणि त्याचबरोबर तुम्ही तूप खायचं आहे. तूप हे शक्य झालं गाईचं तूप तुम्ही खायचं आहे, तर गाईचं तूप तुम्ही अवेलेबल झालं तर उत्तमच, नाही झालं तर तुम्ही पतंजलीचं गाईचं तूप आहे ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही सुंठ खायचे. सुंठ तुम्ही तुमच्या चहा, दूध ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही सुंठवडा सुद्धा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही सकाळी आमोशापोटी सुंठ साखर सुद्धा खाऊ शकता. सुंठ साखर खाल्ल्याने तुम्हाला पित्ताचा त्रास हा कमी होतो, मुख दुर्गंधी त्याच्यामध्ये नष्ट होते, त्यामुळे सुंठ सुद्धा खावा. त्याचबरोबर चिंच खाल्ल्याने चिंच तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता आणि त्यामुळे चिंच तुम्ही खा. त्याचबरोबर सेंधव मीठ हे तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात जेवणात वापरल्यास उत्तम, तर सेंधव मीठ हे तुम्ही खावा. त्याचबरोबर आवळा सुद्धा तुम्ही ह्या अधिक मासामध्ये आवळा खायचा आहे. आणि आवळा आपण त्याच्यामध्ये आवळा कँडी किंवा मोर आवळा असे जे काही प्रकार आहेत ते आवळा तुम्ही खाऊ शकता, किंवा कच्चा आवळा सुद्धा तुम्ही ह्याच्याबरोबर खाऊ शकता.
आवळा खाल्ल्यामुळे तुमचं सगळं पित्तनाश तुमचा होईल पूर्ण, आणि तुमचे जर केस गळत असतील तर त्याचाही तुम्हाला उपयोग होईल. त्यामुळं आवळा हा तुम्ही अधिक मासात हे खावा. आवळ्यावर बरोबर तुम्ही एक फुलवात त्याच्यावर ठेवून आवळ्यावर तुम्ही दिवा सुद्धा देवाजवळ लावला तरी सुद्धा तो उत्तम आहे. तर तेही एक करण्याची प्रथा आहे. तर तुम्ही ह्या अधिक मासात तेही करा. ते एक दीपदान हा एक प्रकार होईल आणि त्यामुळे तुम्ही हे करा. त्याचबरोबर तुम्ही हे अधिक मासातले हे जर पदार्थ खाल्ले तर तुम्हाला तुमच्या शरीराला कष्ट कमी होते. म्हणजे तुम्हाला त्याचा त्रास होत नाही. शारीरिक कष्टाचा जो त्रास आहे तो होत नाही. म्हणजे तुम्हाला जास्त श्रम करावं लागत नाही. तुमची कामे ही कमी कष्टात पूर्ण होतात. त्याचबरोबर तुमच्या जीवनात सात्विक भाव वाढतो. त्यामुळे ह्या काळात हे पदार्थ आपण नित्य भोजनात वापरावेत, आपल्या सेवनात आणावेत. त्याचबरोबर हे तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत हे तुम्ही अधिक मासामध्ये तुम्ही जर ह्या वस्तू दान केल्या तरी सुद्धा चालतात. ह्यामध्ये तुम्ही गहू तांदूळ, मी माझ्या दान ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे, गहू तांदूळ तुम्ही अगदी 1.25 किलो, 10.25 किलो किंवा अगदी 50 किलो सुद्धा, 100 किलो सुद्धा तुम्ही अनाथाश्रम, बालकाश्रम इथं तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही दान करावे. आणि हे दान केल्यामुळे तुम्हाला ते ह्या अधिक त्याचं फल प्राप्त होईल. म्हणून ह्यातल्या ज्या वस्तू आहेत ते तुम्हाला दान करायला म्हणजे मिळाल्या तर हरकत नाही. आणि ते कोणत्या तिथीला करावे हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर ह्या तिथीप्रमाणे जर दान केलं तर तुम्हाला त्याचं फल मिळेल. त्याप्रमाणे ह्या अधिक मासामध्ये ह्या वस्तू तुमच्या रोजच्या आहारात आणि वापरात आणा. त्याचबरोबर आता आपण पाहूया की अधिक मासामध्ये काय खाऊ नये. तर अधिक मासामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तो उडीद. उडीदामध्ये आपण उडदाचे पापड, उडीद हे तुम्ही शक्यतो खाऊ नये. उडदाची डाळीचे पदार्थ तुम्ही खाऊ नये. त्याचबरोबर मसूर डाळ सुद्धा तुम्ही खायची नाही किंवा अख्खा मसूर सुद्धा असते ते सुद्धा तुम्ही खाऊ नका. त्याचबरोबर अधिक मासामध्ये किंवा चातुर्मासामध्ये वांग, लसूण, कांदा हे खाऊ नये असं शास्त्रात सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ह्या अधिक मासामध्ये तुम्ही किंवा चातुर्मासामध्ये सुद्धा वांग, लसूण आणि कांदा हे तुम्ही खायचं नाही. त्याचबरोबर राई खायची नाही. तर राई म्हणजे मोहरी, तर मोहरी खायची नाही तुम्ही. त्याचबरोबर मुळा, गाजर म्हणजे ज्या जमिनीच्या खाली ज्या वस्तू येतात ते तुम्ही ह्या अधिक मासात खायचं नाही. त्याच्यामध्ये कांदा आला, लसूण आला, मुळा आला, गाजर आला. तर ह्या गोष्टी आपण ह्या जमिनीखाली जे उगवतात, ज्या येतात त्या तुम्ही ज्या फळभाज्या किंवा पालेभाज्या ह्या तुम्ही खायच्या नाही. त्याचबरोबर कोबी आणि फ्लावर हे सुद्धा तुम्ही खायचं नाही. कोबी, फ्लावरमध्ये जास्त कीटक असतात. त्यामुळे ह्या उपवासाच्या काळामध्ये किंवा ह्या अधिक मासामध्ये तुम्ही कोबी आणि फ्लावर हे सुद्धा शक्य झाल्यास टाळावे आणि ते खाऊ नये. त्याचबरोबर मध सुद्धा आपण खायचं नाही. मध हा मधाचं जे प्रकार आहे, हा जी मधमाशी असते ती मधमाशी काय करते, हे जे मध आहे तो सगळा तुमच्या फुलातून वगैरे गोळा करते आणि तो मध ती मधमाशीनं आणलेलं असतं ती उलटी करते. म्हणजे ती तोंडातून परत काढून त्या मधाच्या त्या पोळ्यात ठेवते. त्यामुळं मध सुद्धा ह्या अधिक मासामध्ये तुम्ही खायचा टाळायचा आहे. त्याचबरोबर मांस आणि सगळ्याच प्रकारचे मांस, अंडी किंवा सगळ्या प्रकारचे मांस, अंडी वगैरे तुम्ही जे मांसाहारी पदार्थ आहेत ते तुम्ही शक्य झाला टाळा. त्याच्यामध्ये मासे वगैरे सगळे आले ते तुम्ही त्या अधिक मासामध्ये खाऊ नका. त्याचबरोबर तुम्ही मदिरा तुम्ही त्याच्यामध्ये सगळे काय प्रकार आले तर हे सुद्धा तुम्ही करू नका. त्याचबरोबर तुम्ही धूम्रपान सुद्धा करू नका. धूम्रपानामध्ये अगदी तंबाखूपासूनचे गुटखा वगैरे सगळे पदार्थ आहेत तेच तुम्ही सेवन करू नका. त्याचबरोबर मादक द्रव्ये जे आहेत, मादक पदार्थ आहेत, त्याला म्हणजे आपण ब्राऊन शुगर, अफीम, चरस, गांजा वगैरे जे काही पदार्थ आहेत ह्या पदार्थ सुद्धा तुम्ही खाण्यात किंवा कोणत्याही प्रकारचा त्याचा वापर करू नका. त्यामुळे मांस, मदिरा, धूम्रपान, मादक पदार्थ हे तुम्ही ह्या काळामध्ये तुम्ही खाऊ नका आणि कायमच खाऊ नका. त्याचा तुम्हाला शरीरावर तुमच्या वाईट इफेक्ट होतो आणि त्याच्यामुळे तुमची तामसी वृत्ती वाढते. त्यामुळे तुमचा तमोगुण वाढतो. म्हणून हे तुम्ही शक्य झाल्यास हे तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा आणि ते तुम्ही खाऊच नका. त्याबरोबर तुमचा
दिनचर्यावर त्याचा वाईट परिणाम होतो. म्हणजे हे तामसी वृत्तीचे पदार्थ तुम्ही खाल्ल्यामुळे तुमची दिनचर्या आहे, तुमचं दिवसाचे जे कार्य आहे ते सुद्धा तुमचा स्वभाव रागीट होतो. त्यामुळे तुम्हाला रोज त्या वेगवेगळ्या कारणास्तव तुम्हाला त्याचं ह्या येणाऱ्या तुमच्या तामसी वृत्तीमुळे येणाऱ्या ज्या ह्याच्यावर आहे त्याचा परिणाम होतो. म्हणून या काळात जास्तीत जास्त सात्विक भोजन आपण घ्यायचं आहे. जे तेलकट, तिखट, आंबट हे सुद्धा प्रमाण कमी असावं अशा प्रकारचं तुम्ही भोजन घ्यायचं आहे. पूजा, व्रत, उपवास, ग्रंथ वाचन, ग्रंथदान, दीपदान, त्याचबरोबर अनारसे व इतर जे मी माझ्या दान काय करावे ह्या व्हिडिओत मी सांगितलं आहे त्याचं तुम्ही दान करायचं आहे. त्या तिथीप्रमाणे ते दान करा. तुम्हाला सांगितलं आहे की कोणत्या तिथीला काय दान करायचे ते सुद्धा तुम्ही पहा आणि त्या तिथीप्रमाणे तुम्ही जे दान केलं ते तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल. आणि त्याचबरोबर तुम्ही दान करण्याचा माझा तोही व्हिडिओ एक आहे, दान कसे काय करावे हा माझा जुना व्हिडिओ आहे, तोही अवश्य पहा. पात्र बघून दान करा. ज्या व्यक्तीला ज्या दानाची आवश्यकता आहे तर त्या लोकांनाच त्याचं दान झालं पाहिजे. ज्याला आवश्यकता नाही त्याला हे दान करण्यात काही त्याचं फळ मिळत नाही. त्यामुळं पात्र बघून दान करा आणि ह्या दानाचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही अवश्य पहा. त्याबरोबर तुमची आध्यात्मिक शक्ती वाढते, त्यामुळे आरोग्य चांगले राहते व तुमची सकारात्मक ऊर्जा तुमची वाढते. त्यामुळे साहजिकच सुख, शांती, आरोग्य त्याबरोबर धनप्राप्ती सुद्धा तुम्हाला होते. म्हणून आपण आहार ही चांगला ठेवला पाहिजे आणि तो अधिक मासात आहार तुमचा अगदी चांगल्या पद्धतीने राहायला पाहिजे. अधिक मासातच नाही तर प्रत्येक महिन्यात आपला आहार चांगला असला पाहिजे, सात्विक असला पाहिजे. त्यामुळे त्याचे फळ ही तुम्हाला योग्य व चांगले मिळते. म्हणूनच म्हणतात अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. तर हे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि त्याचं तुम्ही आहाराचं भोजन म्हणजे तुम्ही जे करणार आहे ते अगदी सात्विक आणि चांगलं करा. त्याचबरोबर ह्या काळात तुम्ही काही थोडे नियम आहेत ते पाळायचे आहेत. त्याच्यामध्ये ब्रह्मचर्याचं तुम्ही पालन करायचं आहे. अधिक मासामध्ये ब्रह्मचर्याचं पालन केल्यामुळे तुमची सात्विक भावना तुमची वाढते. त्याचबरोबर फळाचे सेवन करायचे आहे. आपण फलाहार करायचा आहे, जास्तीत जास्त फलाहार करायचा आहे. उपवासाचे पदार्थ खाण्यापेक्षा तुम्ही फलाहार केल्यामुळे त्याचाही तुमच्या आरोग्यावर चांगला परिणाम होईल. आणि त्याचबरोबर शुद्धता आपली राहील, पवित्रता राहील आणि शुद्धता आणि पवित्रता आपल्या अंगात येण्यासाठी आपण आध्यात्मिक हे व्रत, उपवास, ग्रंथवाचन हे केल्यामुळे ऑटोमॅटिक तुमच्या शरीरात त्याची शुद्धता आणि पवित्रता येईल. ईश्वर भक्ती आपण करायची. ह्या काळात ईश्वर भक्ती आपण करायची. विष्णूंचं स्मरण करायचं आहे, श्रीकृष्णांचं स्मरण करायचं आहे, श्रीरामांचं स्मरण करायचं आहे. जे विष्णूंचे 10 अवतार आहेत त्यांचं तुम्ही स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर देवदर्शन आपण शक्य झाल्यास आपल्या गावातील जे कुलदैवत, ग्रामदैवत आहेत त्यांचं सुद्धा तुम्ही देवदर्शन करायचं आहे, त्यांचीही पूजा अर्चा करायची आहे. ह्या काळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त देवाचं दर्शन तुम्हाला शक्य झाल्यास करावे. फक्त देवदर्शन आपण हे जे नेहमी जातो त्या देवालाच जायचं आहे. जे नवीन तीर्थक्षेत्र आहेत तिथं आपल्याला जाण्यास या अधिक मासामध्ये जाऊ नये असं सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला जे जवळ असतील आणि आपण नेहमी जात असाल तर अशाच तुम्ही तीर्थक्षेत्री आणि तशाच तुम्ही देवाला तुम्ही जायचं आहे. श्री विष्णू पूजा हे शक्य झाल्यास महिनाभर करावी. श्री विष्णूंची पूजा आपण ह्या महिन्यात शक्य झाल्यास महिनाभर करायची आहे. आणि ते तुम्हाला जर तुमच्या व्यवसायाच्या किंवा इतर अडचणीमुळे जर जमत नसेल तर तुम्ही चतुर्थी, अष्टमी, एकादशी, प्रदोष, पौर्णिमा, अमावस्या ह्या तुम्ही वेळेत तुम्ही ह्या तिथीला तुम्ही हे विष्णूंची पूजा, व्रत, त्यांचं वाचन, पारायण वगैरे तुम्ही करा. त्याचबरोबर परिवारासहित तुम्ही सर्वांनी हे करायचं आहे. आणि ते जर तुम्हाला जमत नसेल तर अगदीच काय अडचण येत असेल तर एकादशी आणि पौर्णिमा ह्या 2 तिथीला तरी कमीत कमी ह्या 2 तिथीला तुम्ही विष्णूंची पूजा, विष्णूंचं उपवास, व्रत हे तुम्ही करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही त्यावेळेस तुम्ही त्यांचे जे तुम्हाला सांगितलेले ग्रंथ आहेत त्यांचे वाचायला सांगितलेले आहेत ते तुम्ही ह्या काळामध्ये वाचायचं आहे. आणि तुम्ही हे जे मी सांगितलेले नियम आहेत ह्या नियमाचं सुद्धा पालन तुम्ही करायचं आहे. आणि तुम्हाला ह्यामुळे, ह्या वाचनामुळे, ह्या व्रत उपवासामुळे ह्या अधिक मासाचे अधिक फल प्राप्त होईल आणि त्याचं शुभ फल प्राप्त होईल. म्हणून तुम्ही हे व्रत, उपवास ह्या काळामध्ये करा आणि सात्विक भावनेने करा. जर तुम्ही भोजन चांगलं केलं तर तुमचं मन हे सात्विक पद्धतीने राहील. आणि अशा प्रकारे तुम्ही हे सर्व करा आणि त्याचं फलप्राप्ती करून घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.